नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवला आहे वडा उसळ आणि ह्याची कृती ह्याचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि ही कशी बनवली आहे ते मी तुम्हाला चला दाखवते। सर्वप्रथम मी भांड्यामध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे। तेल आपलं गरम होतं आहे। गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवते। तेल गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून टाकायची आहे। मी एक कांदा टाकून बघते। आपलं तेल गरम झालं आहे, त्यात सगळ्यात पहिला मी कांदा टाकते। कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे थोडा। कांदा बघा आपला गुलाबी झालेला आहे। त्यात मी 4-5 काळी मोहरी घेतलेली आहे, एक चक्री फूल, एक मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा आणि थोडीशी जायत्री। ह्याच्यात आपण आलं, थोडं जिरं टाकून थोडं भाजून घेऊया। मग ह्याच्यात आपण अर्धी वाटी खोबरं, मी सुकं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे, ते भाजून घेऊया। बघा गुलाबी कलरचा आपला मसाला व्हायला लागला आहे। तर आता ह्याच्यात आपण लाल मिरची आणि हिरवी मिरची टाकून घेऊया, तीही परतवून घेऊया आपण। आणि आपला मसाला गुलाबी झालेला आहे। ह्याच्यात वडा उसळ बनवताना थोडं तेलचं प्रमाण जास्त लागतं। तुम्हाला जर नसेल आवडत तेल तर तुम्ही कमीही टाकू शकता, पण तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे काय भाजीला म्हणजे उसळला तरंग खूप छान येतो, तरी खूप छान येते। बघा 3 ते 4 मिनटं मी सगळा मसाला परतून घेतलेला आहे आणि आपला मसाला चांगला गोल्डन झालेला आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा मसाला थंड करून मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे। त्याच्या अगोदर आपण हा मसाला थंड करून घेऊया। आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वड्याची तयारी करून घेऊया, वड्याची भाजी तयार करून घेऊया। मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला। आता आपलं तेल तापू द्या, त्याच्यानंतर आपण ह्याच्यात मसाले टाकायचे। तेल आपलं गरम झालेलं आहे, यात आपण थोडी मोहरी टाकून घेऊया, अर्धा चमचा। अर्धा चमचा जिरं, मोहरी आणि जिरं थोडं फ्राय होऊ द्या। मोहरी आपली तडतडायला लागली आहे, तर आता याच्यात आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया, थोडासा कढीपत्ता, मी 4 मोठ्या साईजचे बटाटे घेतले होते, त्यांना उकळवलं मी 3 शिट्या काढून आणि त्याचे असे पीसेस करून घेतलेत कापून। आता ही भाजी आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे। आता ह्याच्यामध्ये हळद, मीठ चवीपुरतं आणि ही हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवलेली ती मी टाकते अर्धा चमचा। आणि हे मिश्रण सगळं मी हलवून घेते ही भाजी। A few minutes later. बघा तुम्ही आपली भाजी पूर्णपणे फोडणीमध्ये मिक्स झालेली आहे। आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया, भरपूर अशी कोथिंबीर। आणि गॅसची फ्लेम आपण बंद करून घेऊया आणि आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण मगाशी मसाला गरम केलेला तो वाटून घेऊया। हा मसाला मगाशी आपण गरम केलेला तो मिक्सरमध्ये वाटून घेऊया। मी मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यात मी कोथिंबीर टाकते। कोथिंबीर टाकून आपल्याला यात थोडं आपण पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेऊया। A few minutes later. हा बघा मी मसाला वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये। आता आपण उसळची तयारी करून घेऊया। मी उसळ बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये। गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे। आता तेल आपलं गरम होतं आहे। तेल आपलं गरम झालं आहे। मी एक लसूणचा तुकडा टाकून बघितला, यात मी ठेचलेला लसूण टाकते। लसूण मी ठेचून घेतलेले हे मी कढईत टाकते। लसूण आपल्याला जरासे
लालसर ब्राऊन असे हलक्या रंगाचे करून घ्यायचे. तुम्हाला जर लसूण नसतील आवडत तर तुम्ही नाही टाकले तरीही चालतील, पण मला लसणाची चव खूप आवडते उसळमध्ये म्हणून मी लसूण टाकले. लसूण बघा आपले थोडेसे सोनेरी रंगाचे झालेले. मी गॅसची फ्लेम आता बारीक केलेली आहे. यात आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. यात मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. मोहरी जरा तडतडली की आपण कढीपत्ता टाकूया. मोहरी तडतडली आपली, यात आपण भरपूर असा कढीपत्ता टाकून घेऊया. आणि यात आपण हा वाटून घेतलेला मसाला तेलात टाकूया. मी मगाशी तुम्हाला सांगितलं मसाला तयार करताना वाटण ह्याचं की तेलाचं प्रमाण जरा जास्त, उसळमध्ये जर तेलाचं प्रमाण जरा जास्त असेल तर खायला खूप छान मजा येते. पण तुम्हाला जर तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी टाकलं तरीही चालेल. मसाला आपण तेलात मिक्स करून घेतलेला आहे. यात आपण मी 2 लहान साईजचे टॅमॅटो कापून घेतलेले ते टाकून घेते. हे मसाल्यामध्ये मिक्स करून टॅमॅटो जरा आपल्याला नरम होऊन द्यायचे. टॅमॅटो आपले नरम होत आहेत. मी मगाशी मसाला वाटलेला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आहे, ते पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. आणि हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. A few minutes later. तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आपले टॅमॅटोसुद्धा नरम झालेले. तर यात आपण सुके मसाले टाकून घेऊया. मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा मी हळद टाकते. अर्धा चमचा मी धणा जिरा पावडर आहे ती टाकते. आणि पाव चमचा मी गरम मसाला टाकते. आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यात आपण उकडून घेतलेले मी वटाणे, हे रात्रभर मी भिजत घातले होते. 2 वाटी वटाणे, छोट्या 2 वाट्या वटाणे मी रात्रभर भिजत घातले होते पाण्यात आणि त्याला सकाळी मी 3 शिट्ट्या मारून घेतलेले. हे आता आपण उसळमध्ये मिक्स करून घेऊया. या मसाल्यामध्ये मी हे मिक्स करते. याला मिक्स करून घेऊया आपण चांगलं. आता उसळसाठी आपण पाणी टाकून घेऊया. उसळ केवढी घट्ट हवी आणि केवढी पातळ हवी हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता, पण उसळ ही ॲक्च्युली पातळच असते, तर मला पातळ आवडते. मी ह्याच्यात अजून पाणी वाढवून घेणार आहे. मी बघा एवढं पाणी टाकलेलं आहे उसळमध्ये. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्ट करू शकता. आता यात मी मीठ टाकून घेते चवीपुरतं. आता ही उसळ आपल्याला उकळू द्यायची आहे. आपली उसळ उकळते तोपर्यंत आपण वड्याचं बॅटर तयार करून घेऊया. ह्याच्यासाठी मी 2 छोट्या वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण थोडे सुके मसाले टाकूया. पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. A few minutes later. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे मी बाजूला ठेवते आणि आपण वड्याचं सारण बघून घेऊया. वड्याचं सारण आपलं थंड झालेलं आहे. कोथिंबीर मी मिक्स करून घेते सारणामध्ये. आपली भाजी तयार झालेली आहे वड्यांची. आता ह्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, लहान मोठी. मी बटाटे पूर्ण मॅश करून नाही घेत, थोडे बटाटे मी तुकडे ठेवते कारण ते दाताखाली आले की खूप छान वाटतात, म्हणून पूर्ण मॅश करून नाही घेत. हे बघा असे वडे आपल्याला तयार करायचे आहेत. तर आपण ह्याचे वडेचे गोळे तयार करून घेऊया. आपले गोळे करून झालेले आहेत. आता आपण हे या पिठामध्ये डिप करून घेऊया. तेल मी गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये. तेल माझं गरम झालेलं आहे. मी मगाशी थोडंसं पीठ टाकून त्यात बघितलेलं, तेल माझं गरम झालेलं आहे. आता त्यात आपण हे वडे सोडूया. एक एक करून वडे सोडून देऊया आपण. A
A few minutes later. बघा आपले वडे तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया एका भांड्यात आणि बाकीचेही सगळे तळून घेऊया. अशा तऱ्हेने आपले वडे तळून झालेले आहेत. आता ह्याला आपण वडा मिसळमध्ये मिक्स करूया. आता एका डिशमध्ये मी 2 वडे घेतलेले आहेत. हे असे थोडेसे प्रेस केले. आता ह्याच्यात आपण उसळ टाकून घेऊया. उसळ द्या बघा किती छान तरी आलेली आहे. हे बघा या तऱ्हेने तयार झाली आपली वडा उसळ. तुम्हीही करून बघा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही जर हे बनवणार असाल, वडा उसळ बनवणार असाल तर त्याचा फोटो काढून मला पाठवा. माझं इंस्टाग्रामची ID खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. थँक्यू, धन्यवाद.